प्रसंग 17. श्री गणेशाय नमः. श्रोते म्हणती नवल, एकता याचे रसाळ बोल. अति अनुभव आणि सखोल, येता ती डोल प्रेमाचे. मग म्हणती कवी पोषका, थोर मेळविले सुखा. पार नाही आजीचिया, हरिखा कथा सांग का निशंक. महाप्रसाद जी आता, म्हणून चरणी ठेविला माथा. कोणे नाचविले कृष्णनाथा, नोवरी नाचविता कोण झाला. दोही पक्षींच्या दोघा जना, कांस घालूनी आले रंगणा. सभा देखोनी दाविती खुणा, कळा नाचणी दाविती. बोधे कृष्ण घेऊनी खांदी, नाचत ऐक्यताले तिही छंदी. चुकोनेदी समान बुद्धी, नाना छंदी नाचत. देहाभिमाने घेतली नोवरी, दावित नाना छंद कुसरी. द्वंद्व तालाते सावरी, देतसे भोवरी भवस्वर्गी. बोध नाचत घेऊनी कृष्ण, नोवरी घेऊनी देहाभिमान. आपुलाले पक्षी जाण, दोघे जण नाचती. ओवाळूनी श्रीकृष्णासी, अनंत मुद्रा याचकांसी. देऊनी आभर केले त्यांसी, मागो आणि कांसी विसरले. ओवाळणी हाती चढे, तो न पाहे आणि कांकडे. वानिती श्रीकृष्णाचे पवाडे, मागणे त्यापुढे खुंटले. श्वेतपीत त्रिगुणवास, ओवाळुनी सावकाश. त्याग करीती कृष्णदास, अति उल्हास सोहळियाचा. ओवाळणी नोवरीकडे, अमित विषय सुख पडे. घेता अधिक तृष्णा वाढे, चहूकडे ते मागती. न सुटती अभिलाषाच्या गाठी, सोडूनी देता कांपती मुष्टी. मागुती लोलंगता दृष्टी, कवडीसाठी झोंबती. त्या लागिता जीर्ण देहाचे वास, दाते होती कासाविस. न सरे मागत्याची आस, ताते बहुवस वानिती. पाहता अत्यंत जर्जर झाले, दिसे नवांठाई तर केले. पाहिजे अविमुक्ती त्यागिले, वाया गेले 2 दिसा. एकोणी त्यागाची मात, अधोमुख होय गृहस्थ. लोभन संडी पोटा आंत, क्रोधे निंदित शिकविल्या. तुम्ही कैसेनी त्याग केला, शिकवू आले ती पुढी लाला. आम्ही नायको तुमच्या बोला, म्हणूनी रुसला त्यागासी. त्याग नोहे नोवरी पक्षी, देखोनी हांसिजे मुमुक्षी. कृष्ण वराढी अति दक्षी, त्याग विषयी उद्भट. कृष्ण घेऊनी नाचता, बोध शिणला तत्वता. हळूची उतरूनी कृष्णनाथा, होय निघता लाजोनी. अभिमान पै नोवरी, काही केल्या न उतरी. पळे उठी पळे दुरी, लाज न धरी सभेची. त्यासी धरू धाविनले एक, नोवरी घेऊनी पळे देख. कोंडू जाता अधिका ठकुनी लोक तो पळे. त्यासी संती केली विधी, हळूची आणिला सोहम बुद्धी. तेही सांडुनी त्रिशुद्धी, नोवरी संधी उतरली. तेथे झाली जी नवलपरी, भक्ती प्रार्थिला मुरारी. नोवरी घेऊनी खांद्यावरी, रंगी श्रीहरी नाचावे. भक्ती भावा भुलला देवो, वचन नुलंघीच पहा हो. नोवरी घेऊनी देवाधिदेवो, दावी निर्वाहो नृत्याचा. निज रूपावरी, समसाम्य निज नोवरी. घेऊनिया खांद्यांवरी, नृत्य करी स्वानंदे. पहिलेनी ताले जी तत्वता, अकार हाणो निया लाता. उकार मकारांचिया माथा, पाय पीटिता होय कृष्ण. उल्हाळ देत कवणे परी, वैकुंठ कैलासांहुनी वरी. शून्य सोडून या दुरी.
चिदंबरी नाचत नोवरी वाढवी आपणावरी आपण वाढे नोवरी क्षणातळी क्षणावरी नानापरी नाचत पाहता पाहता पडले टक नोवरा नोवरी झाली एक जीव शिव हे सरली भाक निज सुख स्वानंदे कृष्णासी आठवले देख आम्ही दोघे होऊनी एक नाचता जीव सकळीक जीवपणासी मुकतील या लागी काळाची स्थिती नोवरी उतरी श्रीपती जय जयकार की जे भक्ती ओवाळीती सर्वस्वे धेंडा नाचविलियावरी तळी आणली बाहेरी फळी पुष्पी अति साजिरी ज्ञानदीपे सोज्वळ दीधली अनुभवाच्या हाता वंदुनी झाला तो बोलता वेगी सांगा कुळदेवता नाचविता मी होईन आधी सांगा नोवरीकडे नावे एको द्या निवाडे ते नाचवीन वाडे कोडे वराकडे मग पुसो नोवरीकडील कुळदेवता माया राणी आणि ममता कल्पना कामाक्षी सर्वथा माझ घरी खेळतसे वासना देवी सकळी बाळा बगळा मुकी मैराळी मारको मेसको कराळी उच्छिष्ट चांडाळी बाणाची आशा तृष्णा दोघी जणी आमुच्या कुळी मुळी हुनी निंदा देवी महादारुणी तिसी सज्जनी काम पीजे मोह मातंग आमुचे कुळी लोभ वेताळ त्याजवळी क्रोध झोटिंग महाबळी आधी सळी शुभकार्या जे जे दैवत सांगे पैगा ते ते ना तळत आणि रंगा न येत्या वाटा लावी वेगा नाचवुनी उगा तो राहे कृष्ण पक्षी अलौकिक अवघे कुळ दैवत एक नाचता अनुभव कौतुक पडले टक सकळीका कृष्ण कुल दैवत एक दुजे नाही नाही देख एका जनार्दनी सुख अति संतोष नाचता इति श्रीमद्भगवते महापुराणे दशमस्कंधे हरिवंश संहिता सम्मते रुक्मिणी स्वयंवरे धेंडा नृत्यं नाम सप्तदशः प्रसंगः श्री गोपाल कृष्णार्पणमस्तु।